फ्रेंड्स, मी आहे ओमकार आणि तुम्ही पाहत आहात OMG क्रेझी फॅमिली. ही आहे नॉर्मल सायकल. ही नॉर्मल सायकल सगळेजण चालवतात, पण ह्या नॉर्मल सायकलला आपण काहीतरी वेगळं करूया आणि ह्या नॉर्मल सायकल करूया 3 व्हीलर सायकल. एक सायकल आणि या आहेत 2 सायकल. ह्या 2 सायकली आपण ह्या सायकलला अटॅच करू. ह्या सायकल, ह्या सायकलचं पहिलं चाक काढून ठेवू आणि हा हँडल ह्या सायकलच्या मागच्या चाकाला लावू आणि ही सायकल अशी तयार होईल की ही स्टेबल राहिली पाहिजे. आपण करूया 3 व्हीलर सायकल. चला सुरू करूया. झालेली आहे आमची 3 व्हीलर सायकल. ही तयार झालेली आहे आमची 3 व्हीलर सायकल. ही आपण पहिली सायकल जोडून पाहिलेली आहे, पण आपण ही सायकल ट्राय केलेली नाही. बघूया कशी चालते. चला ट्राय करू. पण काय नाही, आपण चालून बघू. ही सायकल खूप स्मूथ चालते. मला खूप मजा येते ही सायकल चालवताना. ही तुम्ही तुमच्या घरी बनवू शकता. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत